आम्या घाटा पेल्यान रुमोड पिकला रुमोडाक बोकड सवकला आम्या घाटा पेल्यान रुमोड पिकला रुमोडाक बोकड सवकला आम्या घाटा पेल्यान रुमोड पिकला रुमोडाक बोकड सवकला तुम्ही आमका शिरी कोणाय गो पायान वकडेली तुम्ही आमका शिरी कोणाय गो पायान वकडेली हय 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 तुम्ही आमका शिरी कोणाय गो पायान वकडेली तुम्ही आमका शिरी कोणाय गो पायान वकडेली
शिरवड्या हैया हो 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 हैया हो. हे आशिल्ले गोवा इंजिनियरिंग कॉलेज गोंय अभियांत्रिकी विद्यालय फोंडे. मुखार येता विद्या प्रबोधिनी आणि फुडली 4 नांव वाचून दवरता तेंच्यांनी फाटल्यान तयारी दवरची. आता येतले विद्या प्रबोधिनी, त्यान फुडें PES कॉलेज आर्ट्स एंड सायन्स, त्यानंतर गोंय विद्यापीठ ताळगांव, गव्हर्नमेंट कॉलेज सांखळी, त्यानंतर गणपत पडसेकार कॉलेज पेडणे. प्रश्नमाची सर्तेन क्वॉलिफाय जाल्ले सर्तकांची नांवां जावन आसा साई कृपा मंडळ वास्को, गोंय विद्यापीठ ताळगांव गोंय, श्री कटमगाळ दादा पंगड फोंड्या, सविष्कार गोंय, सरकारी कला विज्ञान आनी वाणिज्य महाविद्यालय खांडोळे, अंत्रुज गुडयो, युवादी गोवा, सरकारी कला विज्ञान आनी वाणिज्य महाविद्यालय सांखळी, कलासक्त कुडचडे, श्री आजोबा महाराज पंगड केरी. सर्तका लागीं मागता चड वेळ घेनासतना जाता तितले बेगीन मायक्स अरेंजमेंट करात. तुमचो वेळ सुरू जातलो. तुमच्या मुखार येता विद्या प्रबोधिनी कॉलेज. फुडल्यान खेळ वयता मुसळांचो, फाटल्यान सळसळ तिसऱ्यांचो. फुडल्यान खेळ वयता मुसळांचो, फाटल्यान सळसळ तिसऱ्यांचो.
एकदा नेटान ताळ्यो जावनी या पंगडा खातीर. फुडलो पंगड येता PS कला आणि विज्ञान महाविद्यालय फर्मागुडी फोंडे. त्यानंतर गोंय विद्यापीठ ताळगांव हांणी तयारी दवरची. फुडलो पंगड येता PS कॉलेज आर्ट्स अँड सायन्स फर्मागुडी फोंडा. एक सुचोवणी. प्रश्नमाची सर्तीन क्वॉलिफाय जाल्ली पंगडांची नांव आसता. साईकृपा मंडळ वास्को गोंय विद्यापीठ ताळगांव श्री कटमगाळ दादा पंगड फोंडे. सविष्कार गोंय सरकारी कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय खांडोळा अंत्रुज गुडियो युवा दे गोवा. सरकारी कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय साखळी कलासक्त गुडचडे श्री आजोबा महाराज पंगड केरी 70. लोकमान सर पुढे वरता असताना हो पंगड येता PS कॉलेज ऑफ आर्ट्स अँड सायन्स. आम्याच्या ताळावर सुकिल्ल्या बाळावर सुकिल्ल्या बाळात एडिया गाळ तू नेला रे एडिया गाळ तू नेला. आम्याच्या ताळावर सुकिल्ल्या बाळावर सुकिल्ल्या बाळात एडिया गाळ तू नेला रे एडिया गाळ तू नेला. बाळाल्यो गागल्यो शेंडल्यो बाळा शेंडल्यो बाळा सोदून हाड बाळा नाही बाळा रे सोदून हाड बाळा नाही बाळा. बाळाल्यो गागल्यो शेंडल्यो बाळा शेंडल्यो बाळा सोदून हाड बाळा नाही बाळा रे सोदून हाड बाळा नाही बाळा. उजळ उजळ डांगरार साय साय रुखा साय साय रुखा हे रुख गळले जाणट्यांनी रे हे रुख गळले जाणट्यांनी. उजळ उजळ डांगरार साय साय रुखा साय साय रुखा हे रुख गळले जाणट्यांनी रे हे रुख गळले जाणट्यांनी. जाणटे नेणटे भाव माझा हिरा भाव माझा हिरा ताळया आयली आमचो देव रंबा रे ताळया आयली आमचो देव रंबा. पिल्लू किच्या नादान बाय पिल्लू किच्या नादान बाय भूलला गोविंदा बाय भूलला गोविंदा. पायान चालमोदी असताना पायान चालमोदी असताना बकल कशी गेली शेजारा बकल कशी गेली शेजारा. हसलीना आवडी मुरवेना कांदळा ही कांदळा घेऊन आम्ही कुराळ मारयान धाव रे ही कांदळा घेऊन आम्ही कुराळ मारयान धाव. कुराळाच्या वाटेर माडयांची जिलारी कुराळाच्या वाटेर माडयांची जिला सदा समदीन जिला भितर कांदळेचो रोपो. आज मोहर हय काय चुन्ना पिकला थंय थंय आज बऱ्याच्यो काडल्यो काती सगळे राती चोळवाती. आज मोहर हय काय चुन्ना पिकला थंय थंय आज बऱ्याच्यो काडल्यो काती सगळे राती चोळवाती. उडरे मोरा पिला संगा पिला सोडून मोर गेले डोंगरार. सूर्य उदयला रमा घरा सूर्याचो उजवाड अख्ख्या देरा. सूर्य उदयला रमा घरा
ही आशिल्ली PS कॉलेज ऑफ आर्ट्स अँड सायन्स फार्मागुडी. आता तुमच्या मुखार येता गोवा युनिव्हर्सिटी गोंय विद्यापीठ. गव्हर्मेंट कॉलेज सांखळी आणि तयार रावचे. कोंकणी भाषा मंडळ आयोजित 25वा गोवा युवा महोत्सव जोडपालो रवींद्र भवन मडगांव आणि सहयोगी पार्टनर S कुमार मेटल्स. तशेंच आमचे पुरस्कर्ते जावन आसा आनंद बोस कन्स्ट्रक्शन्स, दिलीप बिल्डकॉन, येरादारी खातें, हाऊस ऑफ जाटीएस, गोंय पोलीस, माहिती आणि प्रसिद्धी खातें, HDFC, अल्कॉन, MRF, श्री दामोदर ज्वेलर्स, बोट क्रुझीस, साई मेटल्स. तशेंच वेन्यू पार्टनर जावन आसा रवींद्र भवन मडगांव, हायड्रेशन पार्टनर बिस्लरी, रिफ्रेशमेंट पार्टनर मॉन्जिनीस, गिफ्ट हॅम्पर्स नेस्ले, प्रिंट पार्टनर भांगरभूंय, मेडिकल पार्टनर GVK EMRI, टेक्नॉलॉजी पार्टनर कॉड्रिक्स, वेब पार्टनर व्हर्च्युअल वेब, कनेक्टिव्हिटी पार्टनर G-Wave, LED पार्टनर LED विजन, सर्वेलन्स पार्टनर D-Link, फोटोग्राफी पार्टनर रेडस्टोन इव्हेंट्स अँड फोटोग्राफी. पैसा
आता तुमचे मुखार येता सरकारी कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय साखळी. साखळी शार एक विठोबाना वा साखळी शार एक विठोबाना साखळी शार एक विठोबाना वा साखळी शार एक विठोबाना असा विठोबा देवाचा तीरात घेऊन आम्ही गेल्या गावा यशाकयो आम्ही गेल्या गावा यशाकयो असा विठोबा देवाचा तीरात घेऊन आम्ही गेल्या गावा यशाकयो आम्ही गेल्या गावा यशाकयो असा विठोबा देवाचा तीरात घेऊन आम्ही गेल्या गावा यशाकयो आम्ही गेल्या गावा यशाकयो असा विठोबा देवाचा तीरात घेऊन आम्ही गेल्या गावा यशाकयो आम्ही गेल्या गावा यशाकयो अशी शबद होय अन्या गोनिया धनरूप धनिया त्याचा गडा तोच अन्या अंडिता पंडिता बसले हाय गावच्या देवाक नमस्कार खेळत्या गड्याक चवर घाल अशी शबद असो नमन गा देव एक चंद्र सूर्या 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 असो चंद्र सूर्या नमो आकार धर तरी गा चंद्र सूर्या नमो आकार धर तरे चंद्र सूर्या नमो आकार धर तरी गा चंद्र सूर्या नमो आकार धर तरे गाईचे गोठणी रे कृष्णानं मांडल्या चंडू फळी मांडल्या चंडू फळी रे कृष्णानं मांडल्या चंडू फळी सात हे सवंगडी रे कृष्णा एकटो वन माळी एकटो वन माळी रे कृष्णा एकटो वन माळी चेंडू रे घेऊन रे कृष्णा खेळायला गला खेळायला गला रे कृष्णा खेळायला गला
त्याने मोराक्षे मांडले पासे रे मोरीना खद खद हसराजे अशी मोराला चढल्या घाई रे मोरीन धवळ्या गाई गाजे अशी मोराची ताली पिली पितारली मोर सजानलो मोर शिगुरलो मोर सजानलो मोर शिगुरलो मोर सजानलो मोर शिगुरलो मोर सजानलो मोर शिगुरलो होय सजानलो मोर शिगुरलो मोर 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 सजानलो मोर शिगुरलो शिशोबोय असा विठोबा देवाचा तीरात घेऊन आम्ही गेल्या गावा यशाकयो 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 अशी शोभा यशिल्ली सरकारी कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय साखळी. आता तुमचे मुखार येता सरकारी कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय खांडोळे माशेल.
पार
सरकारी महाविद्यालय केपे फुडलो पंगड तुमचे मुखार येता गणपत पार्सेकार शिक्षण शास्त्र पेडणे जजेसांनी नोंद घेवची गणपत पार्सेकार शिक्षण शास्त्र पेडणे मुखाल्ली कॉलेज पहिले माझे नमन गणपती देवाला दुसरे माझे नमन श्री शंकर देवाला तिसरे माझे नमन रावणा देवाला चौथे माझे नमन श्री सरस्वती देवीला तिसरे माझे नमन रावणा देवाला चौथे माझे नमन श्री सरस्वती देवीला संध्या सकाळी घेऊन जाता बांधली शेताता त्यातली लग्न झाला सीता बापुडी उपजाली तिला तरी नेऊन ठेविले जनकराच्या अंगणी जनकराजाने अंगणी मंडप बांधिला परशुरामाचे धनुष्य आणून ठेविले मंडपी तो तरी लंकेचा रावण आला गे धावून सखियानो या गया सखियानो या गया गौराणी तू या गया अरे काना तुझी कोण कोण सांगूया गोट्याचं होते मी गोट्याचं होते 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 सखियानो या गया गौराणी या गया सखियानो या गया गौराणी तू या गया येतो येतो मिरकट सोनार वाड्या गेलो सोनाराच्या बैलांनी पाया कोणा दमलेलं आज तरी पुष्करी नागोबा पाठार बसला विठोबा मी गोयती तीच माझी चुलती भौरूला साहेब भौरूला भौरूला साहेब भौरूला अरे आमचे कल्ला मांडवीनं अरे आमचे कल्ला मांडवीनं बैल बसल्या भावाच्या घोड्यानं बैल बसल्या भावाच्या घोड्यानं बैल बसल्या भावाच्या घोड्यानं गिरी गिरी गिरी
आमचे पार्टनर म्हणून लाभल्यात व्हेन्यू पार्टनर रवींद्र भवन मडगाव, हायड्रेशन पार्टनर बिस्लेरी, रिफ्रेशमेंट पार्टनर मॉन्जिनिस, गिफ्ट हॅम्पर्स पार्टनर नेस्ले, प्रिंट पार्टनर्स बांगरभुई, मेडिकल पार्टनर्स GVK EMRI, टेक्नॉलॉजी पार्टनर कॉड्रिक्स, वेब पार्टनर व्हर्च्युअल वेब, कनेक्टिव्हिटी पार्टनर G-Wave, LED पार्टनर LED विजन, सर्वेलन्स पार्टनर D-Link आणि फोटोग्राफी पार्टनर रेडस्टोन इव्हेंट्स अँड आता येता कार्मेल पार्वतीबाई चोगले कला आणि विज्ञान महाविद्यालय मडगाव.
सावित्रीबाई चौगुले महाविद्यालय मडगाव. आता येता कार्मेल महाविद्यालय नुवे. मुखार मल्लिकार्जुन कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय काणकोण यांनी तयार रावचे. आता आमच्या मुखार येता कार्मेल महाविद्यालय नुवे. माडीला चंदन गडैला
वाणिज्य महाविद्यालय जुवारीनगर वास्को तुमच्या मुखार दवरता गोंयचो पारंपारीक धालो. धालो रे धालो आंबो काढूया रे धालो आंबो काढूया आंबो काढल्यारी पिकाचो राशो आनी देवान वाड्यान रोशिला रे धालो आमगेल्या माडारी दोला दियो दिया को पाय तुम्ही पोटाय गे आणि याच्यान धालो कोराय गे आणि याच्यान धालो कोराय गे दिया को पायो पोटाय गे आणि याच्यान धालो कोताय गे आणि याच्यान धालो कोताय गे येऊय पालम कोणाचे येऊय पालम कोणाचे म्हज्या वाडकान बाये गो म्हज्या वाडकान बायेचे वाडकान बाय बसला माणेरी गोपालम धावता हाणेरी गोपालम धावता हाणेरी कदेलार गो बैसनू वाडकान बाय केश गो गोयता वाडकान बाय केश गो गोयता शिरगासन बोते रेळीतो तेका दोन डुमके मारीत गो शीतफुलाची डाल गो म्हजी बावली रोमेली शीतफुलाची डाल गो म्हजी बावली रोमेली मामावाले सुन गो जाकीन जोयता मुलेरी मामावाले सुन गो जाकीन जोयता मुलेरी फुटला केस लागलो तुला फुला शेंडोरी फुटला केस लागलो तुला फुला शेंडोरी जायो जुयो शेवती मोगरी पडले पाकोड्यो जायो जुयो शेवती मोगरी पडले पाकोड्यो मुजुनेगे बाळ झाला वस्रे देरा तेला आडले तेल वतले दिया दोग पडंदी बाळा बाळाचे बोंबले सकल मोतियांचे जेला बाळाचे बोंबले सकल मोतियांचे जेला सोप्या जाते गुरगुर जाता बावोस देराचे रे धालो बावोस देराचे कास मध्ये कास नेटोयला सूर्या पेदाचे रे धालो सूर्या पेदाचे सोप्या जाते गुरगुर जाता बावोस देराचे रे धालो बावोस देराचे कास मध्ये कास नेटोयला सूर्या पेदाचे रे धालो सूर्या पेदाचे बावार्ताच्यो बायलो कुंचानी त्यो गेलो बावार्ताच्यो बायलो कुंचानी त्यो गेलो हेडो ना गोल्यो बाय हेडो ना गोल्यो बाय हेडो ना गोल्यो बावार्ताच्यो बायलो कुंचानी त्यो गेलो बावार्ताच्यो बायलो कुंचानी त्यो गेलो हेडो ना गोल्यो बाय हेडो ना गोल्यो बाय हेडो ना गोल्यो अटुंबा कुटुंबा काढणार काढणार हेटती कोणाली तू काढणार हेटती वडकारा तू गोट्याची गाय तुली ग बाय गोट्याची गाय तुली मामानी दिलोली ग बाय मामानी दिलोली केशियासा बैणोली ग बाय केशियासा बैणोली नाच गे नाचतोली ग बाय नाचतोली अटुंबा कुटुंबा काढणार काढणार हेटती कोणाली तू काढणार हेटती पुताली तू रुपयाची मासोळी ग बाय रुपयाची मासोळी सोलाची चुंबोळी ग बाय सोलाची चुंबोळी मामानी दिलोली ग बाय मामानी दिलोली केशियासा बैणोली ग बाय केशियासा बैणोली नाच गे नाचतोली ग बाय नाचतोली ग बाय नाचतोली अशे एवढे पोते ती ना गेली असा अशे ना गेली असा म्हणून गोडो दिला अशे गोडो दिला म्हणून माणिक मते गे माणिक मते अशे माणिक मते म्हणून इयाले
जाते इरायले जाते शिरकोण केला येडाचो मात्र गो झाडाचो म्हातारो गो दिल की त्या देवा अशे म्हातारो गो म्हणून जाण झाली देवा अशे म्हातारो जावन जाण झाली देवा शेजानी बायको टाळसो रडते शिरोड दी खेळ आमचो मर्दी आंगाच्यो गळा मुळ घालू या फिगडी आंगाच्यो गळा मुळ घालू या फिगडी अरे मोरको मेरा पिला साडून आयलो घरा अरे मोरको मेरा पिला साडून आयलो हांगा इंगा मोर आशिल्लो सुपा पोंडा पिलो इंगा मोर आशिल्लो सुपा पोंडा पिलो आज मोराच्यो काडले कती सगळे रात उजळले वाती आज मोराच्यो काडले कती सगळे रात उजळले वाती आज मोर जांभळी आंगय बामडा कांबळी आज मोर जांभळी आंगय बामडा कांबळी आज मोर पट्टा मुडा पडला जाल्यार पाद्रियार आज मोर पट्टा मुडा पडला जाल्यार पाद्रियार आपियो दुपियो चंदर वाड्यो तारवट्यान गोता मोर मोडान मोड्यो आपियो दापियो चंदर वाड्यो तारवट्यान गोता मोर मोडान मोड्यो फी गडाफी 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 हे आशिल्ले निमणे सतत MES महाविद्यालय वास्को अजित सर, कांतागौडे सर आणि आमचे प्रशांत नाईक होतं आमचे तिनूय परीक्षकांची ओळख जाल्ली आसा. चड वेळ घेनासतना जेन्ना लोकमान्य सर चालू असली अक्षरशः आमचे तिनूय जजीस खूप एन्जॉय करताले. हांव मागता आमच्या एका जजा कडेन की तांच्यांनी एक दोन उतरां उलोवची आनी रिजल्ट डिक्लेअर करचो. पंचवीसाव्या गोवा युवा महोत्सवाक पयलीं हांव शुभेच्छा दिता. फाटलीं 25 वर्सां हो महोत्सव घडटा आसतना हांव एक ताचो साक्षीदार आसा. पयलीं गोवा युवा महोत्सवा पासून सुरवातीक जेन्ना पयलीं लोकमांड ही सर्त जाताली त्या वेळार चड अश्यो कॅसेटी वयले डान्स हांगा सादर केले वताले. हांव आतांच आमच्या प्रशांत भाई कडेन उलयतालो की फाटले 25 वर्सां आमी कितें मेळयलें. तर फाटली 25 वर्सांक आमी लोककला किंवा लोकसंस्कृती जी म्हणटात ती अशा कॉलेजीच्या पंगडांतल्यान वा कॉलेजींतल्या भुरग्यांनी मुखार आयिल्ली आनी आमकां आतां कसल्याच प्रकारची भंय ना की ही कला जी आसा ती मुखार अशी टिकून उरतली. किंवा ताची कारण अशें की आयतां ही कला भुरग्यां कडेन गेल्ली आहा. आयच्या लोकमांड ह्या सर्तीक वट्ट 21 पंगडांनी 21 हायर सेकंडरी आनी कॉलेजींनी नांव दिल्ली. प्रत्यक्षांक 17 पंगड हांगा वांटेकार जाल्ले. एका परस एक सरस उत्कृश्ट आनी जाका आमी म्हणजे टफ जाका फायट म्हणटात अशी ही सर्त आशिल्ली. आमी जरी 3 पंगड वेंचून काडले जाल्यार सुद्दां खंयचोच पंगड खंयच्याच बाबतींत कमी नाशिल्लो. फक्त तांत्रीक ज्यो गजाली आसात त्यो गजाली पळोवन आमी हांगा 3 पंगड वेंचून काडिल्ले आसात. त्या तिनूय पंगडांची हांव नांवां जाहीर करतां आनी सगळ्यांक हांव मना काळजासान तांचें अभिनंदन करतां सगळ्या तिनूय परीक्षकांच्या वतीन. ह्या सर्तींतले 3रे इनाम जे फावो जालां ते मल्लिकार्जुन महाविद्यालय काणकोण आनी धालो हे नृत्य सादर केल्ले. ह्या सर्तींतले 2रे इनाम जे फावो जालां ते PS शिक्षणशास्त्र महाविद्यालय फर्मागुडी आणि कुणबी नृत्य सादर केल्ले. 2रे इनाम
PS शिक्षणशास्त्र महाविद्यालय फर्मागुडी आणि पहिले प्राइज पहिलो नंबर सरकारी महाविद्यालय केपें आणि मोरुलो हे नृत्य सादर केले. तिन्ही पंगडांचे आम्ही परीक्षक मनाकाळसांतर त्यांचे अभिनंदन करतात आणि वाटो घेतलेल्या सगळ्या हायर सेकंडरीज आणि कॉलेजीच्या पंगडाचे बी अभिनंदन करतात. देव बरें करूं.